अविनाश, एक प्रश्न तुला खास, की या नाटकामध्ये सुद्धा एका वयस्क माणसाची भूमिका केलेली आहे. तर आपण एका ठराविक साचेबद्ध भूमिकेमध्ये आता टाईपकास्ट होत चाललेलो आहे असं वाटतं का, खास करून कन्यादान नंतर? नाही, मला तर तसं काही वाटत नाही. कारण लगेच एक त्या काय म्हणूया शरीर प्रकृतीची भूमिका आणि त्याच्यानंतर लगेच दुसरी भूमिका केल्यानंतर मी लगेच टाईपकास्ट होईन असं काही मला वाटत नाही. माझ्याकडे आत्ता कोणीही अशी हसणारी, खेळणारी, नाचणारी, बागडणारी भूमिका घेऊन यावी, मी ती पण फार उत्तम पद्धतीने करू शकेन. पण मुळात ही भूमिका मला कन्यादान नंतर ज्यावेळेला माझ्याकडे आली त्यावेळेला मी त्या भूमिकेकडे मी कन्यादान आत्ता नुकतीच 5 मुलींचा बाप आणि तो असा सगळ्या मुलींवरच्या आघातांनी आणि मुलींचं सगळं करण्यामध्ये खचलेला बिचलेला असा बाप आहे आणि पुन्हा आता असा हा बाप करायचा आहे. तर मी ह्याच्याकडे फार, तुम्ही नाटक बघायला आहे म्हणजे तुम्हाला कन्यादानमधला जो मी बाप केला होता आणि ह्याच्यातला बाप निश्चितच फरक जाणवेल. कारण मनोभूमिका दोघांच्याही वेगळ्या आहेत, जगण्याची पद्धत दोघांची वेगळी आहे. तोही शिक्षक होता, हाही शिक्षकच आहे, पण त्याची पद्धत जी होती जगण्याची आणि जगण्याला भिडण्याची ती आणि ही याच्यात दळवींसारख्या समर्थ सिद्धहस्त लेखणीतनं उतरलेलं पुरुषसारखं नाटक आणि ती अण्णा आपटेंची जी व्यक्तिरेखा आहे ती साकारताना इतका आनंद होतो म्हणजे त्या भूमिकेतले तुम्हाला सांगतो इतके बारीक बारकावे आहेत की छोटे म्हणजे तो बायकोबरोबर वागताना एक आहे, तो आपल्या लेकीबरोबर वागताना एक आहे, लेकीशी शरीर स्पर्शाची भाषा करताना तो एक आहे, मुलगी असूनसुद्धा बायकोलासुद्धा रिस्पेक्टफुली तो वागवतोय. फक्त बोलताना त्या काळातली ती पद्धत होती की हां माहिती तुम्ही काय केलं, असे ती एक नवरा बायकोंमधला संवाद तो तसाच आहे आणि तो खूप आवडतो लोकांना. जो त्या काळातला नवरा बायकोंचा संवाद आहे त्याचं प्रातिनिधिक स्वरूप या तुम्हाला नाटकामध्ये पाहायला मिळेल. तसंच मुलीने खूप पुढारलेपणाने स्वीकारलेला हा जो दलित तिचा प्रियकर आहे त्याचा त्यांनी केलेला स्वीकार आणि त्याच्याशी त्याचा असलेलं मैत्रीपूर्ण वागणं जे आहे, किंवा विद्यार्थिनी म्हणून तिची मैत्रिणी जी आहे मथू, तिच्याबरोबरचं त्याचं वागणं जे आहे फार इंटरेस्टिंग कॅरेक्टर हे आहे आणि ते करताना मला खूप मजा येते. त्यामुळे मला काय, मी टाईपकास्ट, आणि मला असं वाटतं की तरुणपणात जितके कंगोरे तुम्हाला सापडत नाही तितके तुम्हाला म्हातारपणात सापडत जातात, कारण सगळं जगण्याचा पूर्ण परिपाक तुम्ही अनुभवलेला असतो. त्यामुळे जास्तीत जास्त कंगोरे तुम्हाला अनुभवातनं साकारता येतात असं मला वाटतं. त्यामुळे टाईपकास्ट वगैरे मला तरी नाही वाटत. तरुणपणात कंगोरे हा शब्दच माहीत नसतो. ते वेगळे धुमारे फुटत असतात, त्यामुळे कंगोरांना काही चान्स नसतो.